महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। चिखलदरा तालुक्यातील बारुगावान गावात आदर्श गाव निवडी करता सभा आयोजित करण्यात आली होती। या सभेमध्ये पद्मश्री पोपटराव पवार यांची विशेष उपस्थिती होती। कार्यक्रमाची सुरुवात बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन व हार अर्पण करून झाली। उपस्थित मान्यवर व गावातील लोकांना मार्गदर्शन करताना पद्मश्री पोपटराव पवार यांनी सांगितलं की आम्हाला वर्ष 2020 जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आदर्श गाव समाविष्ट करण्यासाठी राज्यस्तरीय समिती कार्यालय पुणे इथं ग्रामपंचायत ठराव पाठवण्यात आले होते, परंतु कोरोना काळ चालू झाल्यानं आम्ही तुमच्या गावात आलो नाही। आम्ही फक्त तुम्ही पाठवलेले कागद तपासणी करण्यासाठी आलो आहोत। आमच्या मनानुसार काहीही होणार नाही। ग्रामसभा जो निर्णय घेणार त्याच्यानुसार काम होणार आहे। आदर्श गाव योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी एका स्वयंसेवी संस्थेची निवड सर्व गावकरी लोकांनी करावायची आहे। आदर्श गाव योजनेत मोहरीआम, बंडोरा, कामिदा, बारुगावान या गावांची निवड झाली आहे। आदर्श गाव करण्यासाठी गावातील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक, विद्युत विभाग, आरोग्य कर्मचारी, वनविभाग, कृषी विभाग, ग्रामरोजगार सेवक व विशेष गावातील स्थानिक लोकांची मदत असणं खूप गरजेचं आहे। आदर्श गाव योजनेत गावात स्वच्छतागृह निर्मिती करणे, पाण्याची व्यवस्था करणे, लोकांना रोजगार उपलब्ध करून देणे, रस्ता निर्मिती, जलसंधारणाची कामे अशी अनेक कामं आदर्श गाव योजनेतून करू शकतो। पद्मश्री पोपटराव पवार यांनी बोलताना सांगितलं की काही वर्षापूर्वी माझ्या स्वतःच्या गावाची परिस्थिती खूप बिकट होती। गावात शिक्षक नाही, ग्रामसेवक नाही, पिण्यासाठी पाणी नाही, लाईट नाही, स्वच्छतागृह नाही, परंतु प्रत्येक घरात दारू होती, व्यसन मात्र गावात होतं। अशा परिस्थितीतून गावाला बाहेर काढून गावात विकास केला। गाव विकास व गावाला आदर्श बनवण्याचं स्वप्न माझ्या मनात होतं। तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी वर्ष 2008 वर्षी सोपवलेली जबाबदारी मी आजपर्यंत पार पाडित आलोय। आदर्श गाव योजनेसाठी कर्मवीर बहुउद्देशीय संस्था अमरावती यांची निवड करण्यात आली। सर्व गावकरी लोकांशी चर्चा करून या संस्थेची निवड आदर्श गाव योजनेत करण्यात आली आहे। या कार्यक्रमाला विभागीय आयुक्त पांढरपट्टे साहेब, अनिल खर्चान, जिल्हा कृषी अधिकारी सुरेश भालेराव, कृषी उपसंचालक गणेश तांबे, तंत्राधिकारी आदर्श गाव जयंत बाबरे, गट विकास अधिकारी चिखलदरा, माया माने तहसीलदार चिखलदरा, नितीन तारेकर अध्यक्ष कर्मवीर बहुउद्देशीय संस्था अमरावती, रेखा पिंपराळे तालुका समन्वयक डॉक्टर सुरेंद्र सुर्जे, प्रदीप भड वन परिक्षेत्र अधिकारी सुशांत काळे, वन परिक्षेत्र अधिकारी मेळघाट व्याघ्र प्रकल्प साहेबलाल बिसंदरे, ग्रामरोजगार सेवक सुखदेव बिसंदरे, रमेश काजदेकर, सुखदेव बेठेकर, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी उपस्थित होते। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा।